कंटोळा आमच्याकडे एका फागला म्हणतात आणि यांच्याकडे कंटोळा म्हणतात. वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळी नावं होती बघा. ह्या वेलांचं नाव आंबट भाजी आणि ही कोणत्या प्रकारची अशी भाजी नाही, ही फक्त भाजीमध्ये टाकूची असते, ॲडिशनल पार्ट आहे हो भाजींचो. तर ही वालाची भाजी म्हणजे जी पावट्याची आपण भाजी करतो ना त्यामध्ये सोलून त्याचे तुकडे तुकडे करून टाकायचे. तर हे ओले खजूर असतात, याच्यावर प्रोसेस भरपूर होऊची. आपण हे ओलेसुद्धा खातात. आणि हे किती बोलली तू याची किंमत? नाव काय? चनेर गावाचं नाव आहे तिकडे. तर तिकडनं ही आजी घेऊन येली या. आणि ही आहे ना कुल्लूची भाजी आहे, कुल्लूची भाजी. मी पहिल्यांदाच नाव ऐकते आणि बघतोय पण पहिल्यांदाच. त्या माझ्या हातात दिसताना ते का अबिरडा बोलतात, अबिरडा. तर हे काय असतं माहिती आहे, हे जे पावटे असतात वाल जे आपण म्हणतो ते शेतामध्येच रुजून इलेले असतात. हे भांगीची भाजी असा हिरवी गार भांगीची भाजी, ही फक्त 10 रुपया. ही बघा, हे बघा काका आग पाडून दाखवतात त्याची, एकदम पाट्याचे आहेत ते. त्याची क्वालिटी दाखवतात काका, एक नंबर. आवाज मस्त येत आहे तो. 10 रुपया फक्त. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर. तर टायटलवरून तुमच्या लक्षात इला असतं मित्रांनो, मी आता खय असायचो. मी जरा कोकणपासून थोडंसं लांब इलं आहे, अलिबागमध्ये इलं आहे. आणि अलिबागमध्ये पोयनाड गाव असा, आणि त्या पोयनाड गावामध्ये ताडवागळे म्हणून ऋषीच्या भावाचा, म्हणजे माझ्या मागे दिसला तुमचा तो प्रशांत दादा, ऋषीचा भाव असा. तर त्याचं घर असा ताडवागळेमध्ये. तर पोयनाडमध्येच येतात ताडवागळे, एक छोटीशी वाडी आहे, त्या वाडीमध्ये याचं घर असा. तर आज आहे ना पोयनाडचं मार्केट सगळ्यात फेमस मार्केट हा अलिबागमधला आणि मोठा मार्केट हा. तर मोठा मार्केट म्हणजे त्याच्यामध्ये काय काय हा, अलिबागमध्ये स्पेशालिटी कशाची हा, काय हा, या सगळं तुमच्या या व्हिडिओमध्ये बघू मिळाल. आणि तुमच्यासाठी मी असेच प्रत्येक वेळी लांबचे बाजार घेऊन येते. कशासाठी? तर तुम्ही घर बसल्या बघू शकता. आज तुमका मी दाखवतले या पोयनाडच्या मार्केटमध्ये आपल्या काय काय बघू मिळतात हा. माझ्यासोबत प्रशांत असा, प्रशांतचा छोटो मुलगा नक्ष असा, आणि प्रशांत असा, दुसरं प्रशांत म्हणजे आपलं मित्र. आम्ही इलो लालबागवरना पोयनाडमध्ये अलिबागमध्ये. आणि आता या अलिबाग मार्केट जा हा आता आम्ही एक्सप्लोअर करतलो. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील आपल्या फॅमिली मेंबर, तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा. इंस्टाग्रामवर सुद्धा आपला पेज असा कोण ह्यो नावाचा, त्याच्यासुद्धा फॉलो करा. आज मी तुमका दाखवतलं ह्या पोयनाडचा मार्केट. चला व्हिडिओक सुरुवात करूया. नक्ष आमका घेऊन इलो पोयनाडच्या मार्केटमध्ये. तो बोललो की तुमका प्रत्येक वेळी तुम्ही तिकडचे बाजार दाखवू नको, तुमका पोयनाडचं मार्केट दाखवते. आणि जसे आम्ही आता इलो बाजारामध्ये ना, पावसान पण हजेरी लावल्या ना. हे बघा आतमध्ये बटन. ह्यो जो आपल्याक रस्तो दिसता ना, ह्यो NH66 म्हणजे नॅशनल हायवे 66 आपलो जो मुंबई गोवा हायवे एका जॉईंट होता ह्यो रस्तो. आणि खरा म्हणूचा तर ह्यो रस्तो हा ना एका NH66ला जॉईन झाल्यानंतर तो अटल सेतू जो नवीन सेतू बांधलेलो, तर त्या रस्त्याक ह्यो NH66 जॉईन होता. ही मुंबई साईड आपली आणि ह्या बाजू का अलिबाग साईड. तर ह्या समोरचा बस स्थानक पोयनाडचा बस स्थानक असं ना, तर पोयनाडच्या बस स्थानकच्या समोरच ही कमानी आहे बघा, शेड. पोयनाड ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर इथून आतमध्ये गेल्यावर मार्केटला सुरुवात होता आणि आम्ही पुढे गाडी लावलो, तिकडे एंड होता. तर आपण इथून आता सुरुवात करूया बाजाराच्या आतमध्ये जाऊ आणि थोडीशी आपल्या खरेदी पण करूची. प्रशांतचा खरेदी करतो थोडीशी, आणि थोडंसं आम्ही मार्केट एक्सप्लोअर करतो, काय काय नवीन येतात यांच्याकडे. चला. स्टार्टिंगला आपल्याक सुंदरशी बघा फळा दिसतात, मस्त मस्त फळा होती बघा इकडे दिसतात ती. आणि इथून पुढे ना आपले हे पालेभाजी जी असा, अलिबागच्या एरियामधली पालेभाजी असा ती आपल्याक बघूक मिळतली. मगाशी आम्ही बघितलं वेगवेगळ्या प्रकारची पालेभाजी असा, ही जशी तुमका दिसता ती. आमच्याकडे हे का फागला म्हणतात. आणि ही भाजी कसली बाजग्या? कसली? ही माठ काय? लाल माठ वेगळो असता आणि ह्यो वेगळो. अच्छा, ही किती रुपया भाजी? किती रुपया ही? 10 रुपये. आणि ही काय काय नाव त्यांचं? कंटोळा. आमच्याकडे एका फागला म्हणतात आणि यांच्याकडे कंटोळा म्हणतात. वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळी नावं होती बघा. फागला तुमच्या एरियामध्ये काय म्हणतात एका नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. ह्या वेलांचं नाव आंबट भाजी आणि ही कोणत्या प्रकारची अशी भाजी नाही, ही फक्त भाजीमध्ये टाकूची असते, ॲडिशनल पार्ट आहे हो भाजींचो. तर ही वालाची भाजी म्हणजे जी पावट्याची आपण भाजी करतो ना त्यामध्ये सोलून त्याचे तुकडे तुकडे करून टाकायचे. अच्छा, किती रुपयाला ही? हे सगळं 10 रुपये. तर खूप स्वस्त 10 रुपयाच्या मनाने बघा.
फक्त 10 रुपये त्याचे, म्हणजे एवढा ह्या शोधून शोधून जमा करूचं लागतं आणि ह्याची किंमत फक्त 10 रुपये म्हटल्यावर खूप कमी आहे. ह्या फळ तुमका कोणाकोणाक माहिती आहे? ह्या फळा खजुराचा आणि हे ओले खजूर असत. आपण खजूर हे सुकवल्यानंतरच खातो आणि ते पण पॅक असतात, दुकानामध्ये घेतो ते. तर हे ओले खजूर असतात, याच्यावर प्रोसेस भरपूर होऊची. आपण हे ओलेसुद्धा खातात. आणि हे किती बोलली तू याची किंमत? 40 रुपये पाव आणि 70ला अर्धा. असे चांगले आहेत आणि फ्रेश आहेत. बघा एकदम चांगले खजूर आहेत. ते कोणते आहेत? आंबट गोल. अच्छा, वेगवेगळे इकडे आपल्या फळासुद्धा वेगवेगळी बोक मिळतात बघा. तर ही भाजी आपल्याकडे मिळता की नाही माहीत नाही माका. जर मिळत असत तर तुमका सांगा. कुठून आणला तुम्ही? चनेर गावाचं नाव आहे का? चनेर गावाचं नाव आहे तिकडे. तर तिकडनं ही आजी घेऊन येली आणि ही आहे ना कुलूची भाजी आहे. कुलूची भाजी मी पहिल्यांदाच नाव ऐकते आणि बघतोय पण पहिल्यांदाच. आपल्याकडे ही भाजी मी नाही बघितलेलं आहे. ही आजी आहे, 10 रुपये का. आणि आजीने बघा एवढे आणले नाहीत. त्या माझ्या हातात दिसताना ते का अबिरडा बोलतात, अबिरडा. तर हे काय असतं माहिती आहे? हे जे पावटे असतात, वाल जे आपण म्हणतो ते शेतामध्येच रुजून इलेले असतात. जसं की आपण जे काजू रुजून येतात ना, हे पहिलो पाऊस पडल्यानंतर त्या टाईपचेच हे रुजून येतात आणि ह्यांका अबिरडा बोलतात. आता ह्यो वाटो ना, ह्यो 20 रुपयाचा वाटो आहे बघा. ह्यो आपल्याला दिसता तो. आणि ह्याची सुद्धा भाजी केली जाता. मार्केटमध्ये आपण सेंटरला येलो आणि तिकडे एक बँक ऑफ महाराष्ट्र सुद्धा असा ही बघा. आणि इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला राईटला जायचं असा. राईटला गेल्यानंतर तिकडे एक वेगळा मार्केट असा. असे वेगवेगळे गल्ले छोटे छोटे आणि त्यामध्ये वेगवेगळे जसं की इकडे भाजी किंवा पालेभाजी आणि त्याच्यानंतर फळांची दुकानं वगैरे. तसंच पुढे गेल्यानंतर वेगळी भाजी. तिकडे मच्छी मार्केटसुद्धा असा. तर त्या पुढून एका राईट साईडला गेल्यानंतर तिकडे आपल्याला त्या बघूक मिळेल त्याला. तर हे दुकानदार दिसतात, त्यांच्या मागे बघा तुमका पाणी दिसता. तिकडे तलाव असा, तलाव. आणि त्या तलावाच्या बाजूकच ना ह्यो बाजार असा. आणि त्या बाजारपेठेतच एक भैरवनाथ मंदिर असा. आणि या साईड लक्ष्मीनारायण मंदिर. किती सुंदर मंदिर आहेत बघा. ह्या पुरातन काळातला म्हणजे खूप जुना मंदिर असा ह्या. आणि ह्या थोडा नवीन आहे. तसंच पुढे अजून एक मंदिर असा. तर आपण मी तुमका दाखवतो. इथनं तो कळस दिसता तो बघा. ह्या किती सुंदर मंदिर आहे बघा. आता बाहेरचं बघितलेलं आपण लक्ष्मीनारायण मंदिर आणि इकडे भैरवनाथ मंदिर. त्याच्यामधनं मी आतमध्ये गेल्यानंतर एक तलाव लागतं आहे बघा. तर मोठा तलाव असा. आणि तलावाच्या बाजून पण रोड गेलो होतो बघा. ह्यो जो समोर दिसताना एका साईडला मार्केटमध्ये म्हणजे बाहेर हायवे जाता आणि एका साईडला मार्केटमध्ये जाता. असं रस्तो आहे. प्रशांत काय खरेदी करता बघूया. काय घेता? टोमॅटो घेता? किती रुपये? कसे आहे टोमॅटो? 30 रुपये किलो. अच्छा. इकडे मक्के सुद्धा असत, कॉर्न. हे कसे आहे ते? 50ला 5. अच्छा. आणि पुढे ग्रीन पीस, वाटाणे, ओले वाटाणे. किती रुपयाला आहे ते? 10 रुपये 20 रुपये. हे किती आहेत? 50 वाला आहे. 20 रुपये आणि 10 रुपये. हे 10 रुपयाचे आहेत. साधारण 100 ग्रॅम आहेत. ही 20 वाली आहे आणि ही 50 वाली. अच्छा, मस्त ग्रीन पीस बघा, सोललेले आहेत सगळे. इकडे मिरची मार्केट असतं. हा मसाला मार्केट आहे पूर्ण. आता इकडे पावसाचं सीझन असल्यामुळे तुमका दुकानात दिसत नाहीत. पण त्या मिरचीच्या मार्केटच्या इथेच एक SBI बँक पण आहे. ही जी वरसून तुमका दिसता ना, ही SBI बँक आणि ATM दोन्ही असा. त्यामुळे तुम्ही जर या बाजारात इला असाल, तुमका पैसे काढूचे झाले तर तुम्ही या ATM मधून काढू शकतास. ती सुद्धा सोय आपल्याकडे असा. कोयनाड किती मोठा मंदिर आहे बघा. मस्त संगमरवरी मंदिर आहे पूर्ण. आणि इकडे लसूण आहे बघा. 100ला 1 किलो. अच्छा. छोटे मोठे वेगवेगळे प्रकार आहेत इकडे. पूर्ण गाडी भरूनच घेऊन गेले. 1.5 किलो पुढची. 100ला 1.5 किलो. ती 100ला 1.5 किलो आहे ती. अच्छा. ही 100ला 1 किलो आहे आणि ती 1.5 किलो आहे.
तू घेतं काय? तू खायची घेतं? 100ला 1 किलो लसूण आम्ही खरेदी केलं. बाकीचं पण बाजार खरेदी केलं आहे बघा इकडे पिशवीमध्ये. भरपूर काय काय पाना बिना भाजी बिजी आहेत सगळ्या घेतलेल्या. हे आपल्या समोर दिसतात ना खाडीचे मासे आहेत सगळे. हा कुठचे मासे आहे? शिंगाली. शिंगाली माशांचं नाव आहे. हा दिसतात बघा. आणि हा कुठचा मासा आहे? पापलेट. हा आणि हा शिवडा. हा किती रुपये आहे? आणि हा हे दोन्ही 200. कधीचे आहे ते? फ्रेश आहेत सकाळचे. तर यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले असतात. जवळजवळ 4, 12, 15 प्रकारचे. हां 15 प्रकारचे वेगवेगळे मसाले आहेत हे बघा. आणि मालक काहीतरी दुसरीकडे गेले आहेत. ते दुसरेच कोणतरी आहेत. बाजारातच एक छोटासा दुकान असा LED वाला मला खूप आवडला. ते बघा वेगवेगळे यांच्याकडे काय काय डिझाईन केलेले असतात. आपण आता दुसऱ्या साईडला येलो. त्या मंदिराकडनं जैन मंदिर होतं ना तिथून आतमध्ये येलो आपण. आणि इकडे दुसरा मार्केट आहे बघा. ताच मार्केट आहे पण थोडा एक्सटेंड झाला आता सगळीकडे वेगवेगळे. आणि इकडे सुद्धा भाजी मार्केट आहे. हे भारंगीची भाजी असा हिरवी गार भारंगीची भाजी. ही फक्त 10 रुपया. ही बघा या साईड कढीपत्तो पण असा 5-5 रुपयाचा कढीपत्तो. आणि ही पात हे कितीला आहे? फक्त 10ला. ओके. ही जी फळं आपल्याला दिसतात ना ह्याचं नाव आहे भोकर. आणि इकडे सुद्धा ती भारंगीची भाजी, त्यानंतर टायकुळ्याची भाजी, असे वेगवेगळे भाजी आहेत बघा. इकडे ती कुलूची भाजी पण आहे. इकडे मगाशी जी बघितलेलो स्टार्टिंगलाच ती बघा कुलूची भाजी हिरवीगार आहे एकदम. ही कुठची भाजी आहे? कुरडू. अच्छा मी बऱ्याच वर्षानंतर बघितली. मला यांची नावं नाही माहिती आहेत ॲक्च्युली. ही कुरडूची भाजी आहे बघा. आमच्या कोकणात याला टायकुळ्याची भाजी म्हणतात. यांच्याकडे टाकलाची भाजी. हां ही भाजी आहे. किती किती रुपये आहे ही सगळी? 10, 20. लक्षात येत नाही त्याच्या. तुला किती वर्ष झाली? 10 वर्ष झाली. अच्छा तुम्ही कधी सकाळी येता बाजारात? सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबतो. ठीक आहे चला आता नेक्स्ट आपण कुठे जाऊया? आता आपण जायचंय सोमवार मार्केटमध्ये. अच्छा सोमवारी बाजार भरतो त्या बाजारामध्ये आता आपल्याला जायचं. ओके. आणि मच्छी मार्केट पण पुढे आहे आपलं. मच्छी मार्केट पण त्याच्यामध्ये पहिल्यांदा सोमवार बाजारला ना त्याच्यामध्ये कांदे बटाटे भाजी वगैरे आणखी त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर मग मच्छी सुक्या मच्छी ओली मच्छी मार्केट. ओके ओके. चला इकडचा फेमस काय तुका काय वाटतं? इकडचा मच्छी मार्केट फेमस आहे की मसाला मार्केट फेमस आहे? मसाला मार्केट फेमस. कारण आपल्या इकडे पूर्ण ठाणा शापूर वगैरे मानगाव वासनं वगैरे बहुतेक लोक इकडे आपल्या इकडे जास्त मसाल्यासाठी स्पेशल मिरची खरेदी. पण त्या एप्रिल-मेच्या दरम्यान इकडे फुल मार्केट असतं. फुल मार्केट भरतोय इकडे. अच्छा भरपूर गर्दी असते त्यावेळेला जागाच नसते मार्केटमध्ये पण चालायला. ओके ओके. आता पावसामुळे थोडा कमी वाटतं तरी पण गजबजलेला. कारण आता वाजले आहेत बघा ना तुम्ही. हे बघा 5 वाजले आहेत आणि 5 वाजता पण एवढा मार्केट भरलेला ना फुल एकदम कचाकच भरलेला. तरी पण आज पाऊस असल्यामुळे पावसामुळे थोडंसं मार्केट आज कमी आहे. अच्छा मग पाऊस नसला तर मग अजून मार्केट असतं. काय हा मार्केट जवळ 7:30-7 वाजेपर्यंत कंप्लीट मार्केट. संध्याकाळी 7 पर्यंत मार्केट असतं. पुढेपर्यंत मार्केट भरलेलं पॉवरफुल जबरदस्त मोठा मार्केट हा. चला आता आपण पुढे दादांनी सांगितल्याप्रमाणे पुढे जाऊया. तिकडे पण आपल्या इकडनं बघा तुम्ही गर्दी दिसता किती बघा. तिकडे जाऊन बघूया अजून वेगवेगळा काय मिळतं आपल्याला. आपल्या अळू बघूक मिळाला आहे बघा पूर्ण. काहीच्या बाजारात एवढा कापलेला असतं कट केलेला. पण खरा म्हणजे ना हे अळूचे जे दांडे असतात ना ते सुद्धा अळूमध्ये टाकतात कापून छोटे छोटे तुकडे. त्यामुळे हे दांडेसुद्धा पूर्ण विकूसाठी असतात. आणि हे फक्त 10 रुपये आहे बघा अळू. हे काय खरं म्हणजे टीटीचं औषधसुद्धा म्हणतात. म्हणजे काय म्हणतात त्या लोखंडी जर काहीतरी हातात वगैरे लागला आणि त्याचा इन्फेक्शन झाला ना तर अळू खाल्यानंतर तर बरा होता असं म्हणतात. त्याच्यामुळे वर्षातनं एकदा तरी ही भाजी खाऊची असता अळूची भाजी. तर तुमका जर काही खाऊक मिळाली तर नक्कीच खावा. वर्षातून एकदा तरी खावा ही भाजी. आणि इकडे कुलूची भाजीसुद्धा असा खावा. हे बघा काका आग पाडून दाखवतात त्याची. एकदम पाट्याची आहेत ते. त्याची
क्वालिटी दाखवतात काका एक नंबर. काका सेम साऊथ इंडियन विलन सारखे वाटतात बघा. हे बघ ह्यो माका आवडलो हा एक नंबर. ह्यो किती रुपया? 350 रुपया ह्यो. एक नंबर. ह्यो कशासाठी उपयोग असता? ह्यो आणि हाय तो आपलं हे करण्यासाठी झाडा बेनावळ आणि ती कोंबडी बिंबडी कापूसाठी तोडूसाठी वगैरे. हे मासेवाल्यांकडे पण असतं ह्यो. मासेवाल्यांकडे पण मासे कापूस पण चांगले. अच्छा चालेल घेऊया. हां जाशील ना शाळेत घेऊन? शाळेत घेऊन जायचं दप्तरात नाही. हां ऐ शाबास. अरे हाताला लावशील. ठेवतो त्यांचा ठेव. बर काय काय सांगते? काय सांगते? हा काय सांगते? तिला लक्ष्मी ते का दिल्या बडीशेप. टाटा बाय बाय टाटा. तो मगाशी जो रस्तो दाखवलाय मार्केटकडनं आहे, सॉरी ते तळ्याकडनं आहे मार्केटमध्ये येतात तो रस्तो ह्यो समोर दिसता तो. आणि इकडे पण प्रशांत दादा भाजी घेऊन थांबलो हा. काय काय यांच्याकडे येईल आता बघता. बघूया काय घेता तो. बघा इकडे पण भाजीचं दुकान असा. मिरची 30ला पाव 50ला अर्धा. मोठी मिरची आहे बघा. तिखट असता काय रे? नाही मग हे तळण्यासाठी भजी करतात ती. हो, भजी मिरचीची भजी करतात ती. भाजी करण्यासाठी. त्याचा भाव काय? 30ला पाव 50ला अर्धा. ती पण घेतला नाही बघा. ती हिरवी पण टाकणार. ही तिखट असता ना? ती पण एवढी तिखट नाही म्हणजे नॉर्मल तिखट असते. दुसरी ती कोटी कलरची असताना आणि ती ती भजीसाठी. हे करतात ते कशामध्ये ते पकोड्यासारखी असते का कोणासाठी? तळतात ते मसाला टाकून. हा, ती. तीच काय ती? होय होय. अच्छा ताबा त्याच्यात ही पण याच्यात पण भरतात. तर आम्ही येताना ह्या मार्गे येईल म्हणजे तिकडे गाडी लावलो आणि तर मच्छी मार्केट आहे तिकडे ह्या मार्गे येईल गेलेलो आता ह्या साईडला म्हणजे हायवेच्या साईडला NH66च्या. आणि हा सोमवार मार्केट इकडे आपल्याला आता जाऊचा मार्केटमध्ये. आता फिरलो ना जवळजवळ अर्धाच मार्केट झाला. अजून मार्केट खूप मोठा असा या कव्हर करीपर्यंत जवळजवळ आपल्याला अजून तासभर लागतो. दादाचं कोणतरी मित्र आहे इकडे दुकानदार. त्याचं दुकान आहे कडधान्याचा. कसलं आहे? कडधान्याचं दुकान आहे. हां कडधान्याचं दुकान आहे सगळं. हे कुठचे आपल्या गावातले आहेत? इथल्या ह्याच गावातला. अच्छा स्थानिक आहेत स्थानिक. दादांकडे कडधान्याचं दुकान आहे बघा. सगळा वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य आहेत सगळी. या साईडला पण कडधान्य आहे बघा. आपल्या बाजारामध्ये ना कोकणातल्या 100 रुपये किलो होते आणि इकडे 50 रुपये किलो. 50ला देऊन टाकले सगळे. तुमच्याकडे पण तोच रेट होता काय? 100 रुपये किलो गेल्या आठवड्यात तोच रेट आहे 50 रुपये किलो. आता कमी झाला. काय सांगितलं? 1 2 3 4 5 6 टोटल 6 शेड असं तिकडे. कमी जास्त असतील एखाद दुसरी. आणि त्यामध्ये कांदा मार्केट, कांदा टोमॅटो ह्या मार्केट असा होलसेल मार्केट. आणि ह्या त्याचं पण रेट पुढे जाऊन आपण काढूया. प्रशांत गेलो पुढे तर तिकडे आपण जाऊया आणि ह्यांचं रेट काढूया. वरती पण बघा भाजीची सगळी दुकानं आहेत. म्हणजे भाजी मंडई म्हटलंच नाही तरी काय नाही. इकडे बघूया आता पुढे जाऊन आपण. चांगल्या प्रकारची बटाटी आहे बघा. आणि या पोयनाडच्या मार्केटमध्ये रेट हा बटाटीचो 100 रुपये 4 किलो बटाटी. खूप स्वस्त. हे बघा चांगली बटाटी आहे. त्या साईडला कांदेसुद्धा. कांद्याचं पण रेट काढूया पुढे जाऊन. लसूण मगाशी जसं बघितलं आपण लसूण 100 रुपये किलो. लसूण कशी घेतलो आपण ती? 100 रुपये किलो. 100 रुपये किलो. आणि आम्ही 2 किलो घेतलं इकडे. ही बघा ही पिशवी आहे बाजाराची आमची. बटाट्याचं आणि कांद्याचं रेट सेमच असा 100ला 4 किलो. बटाटी पण 100ला 4 किलो आणि कांदे पण 100ला 4 किलो. आणि चांगले कांदे होते बघा सुके इकडे. इकडे वडाचा झाड आहे एक मोठासा.
आणि बाकी सगळी पूर्ण कंपाऊंडच आहे बघा चारवसाठी. आणि त्याच्या आतमध्ये ही दुकानं आहेत. एवढं बाजार पण आपल्या कोकणातलं एक बाजार होऊ शकता. आणि जवळजवळ मी 70% बाजार कव्हर केलं आहे. अजून 30% म्हणजे खालच्या त्या रस्त्यावरनं जो पुढे गेलो ना तिथपासून आपल्याला बघूचं आणि इलव त्या रोडला एवढं बाजार अजून कव्हर करूचो आपलं. लहान मुलांचा आहे. मी खूप वर्षांपूर्वी लहान असताना बघितलेलं या. आवाज मस्त येत आहे तो. 10 रुपया फक्त हे की. या बाजूक सगळे घरगुती वस्तू होते बघा. म्हणजे घरात वापराचे जे वस्तू आहेत ना हे प्रत्येक आठवडी बाजारात असतातच प्रत्येकाचं दुकान. पण शक्यतो सगळ्याच बाजारात नसतात हे वस्तू. काही काही ठराविक बाजारांमध्येच असतात हे बघा. तर मित्रांनो ह्यो जो एरिया ना ह्यो सोमवार मार्केटचो एरिया असा. सोमवार आठवडी बाजारचो एरिया ह्यो जो आहे ना इकडे मच्छी मार्केट आहे बघा. या साईडीक पूर्ण भाजीची वगैरे दुकानं आहेत ती. त्या साईडीक पण भाजीचा. आणि इकडे घरगुती वस्तू जे आहेत ना रोजच्या वापरातले आपले घरगुती वस्तू ते ह्या साईडच्या लाईनला आहेत. ते समोर दिसतात ते. त्या साईडीक भाजी, या साईडीक भाजी, या साईडीक पालेभाजी या शक्यतो, या साईडीक कांदे बटाटे लसूण वगैरे. आणि इकडे मच्छी मार्केट. हे समोर दिसतं आपल्याला ती वाकटी आहे बघा. इकडे ह्या काय तो जवळो त्याच्या पुढे ही खाडी खाडे इकडे सोडो आणि हो बोंबील असे वेगवेगळे इतर पण प्रकारचं आहे बघा. मच्छी हे सुकी मच्छी. यांचा रेट काय? किलोवर तुम्ही देता काय काकी? किलोवर देता काय? कसे किलो यांचा रेट काय? 200 रुपये किलो दोन्ही. 200. आणि ते वाकटी सगळं 200ला आहे. सगळा 200 रुपयाचा आहे तो. किती किलो असेल हा? एवढा हलका आहे हा. ते बोंबील आहे. बोंबील कसे आहेत ते? 600 रुपये किलो. महाग. हे एवढे महाग कशा रे? मिळत नाही म्हणून काय? कमी मिळतात. या माशाचं नाव शिवडी आहे बघा. आणि 200 रुपये किलो आहे. इकडे किलोने तुमका मासे मिळतात. या साईडीक पण मासे आहेत. इकडे ओल्या मच्छीचं एकच दुकान माका मिळाला. थोडी दुकानं बाहेर होती. आपण स्टार्टिंगला येलो तेव्हा ह्या एक दुकान असं पण संपले त्यांच्याकडे. बहुतेक सकाळी येलेली मच्छीमार लोक असं ती. बाकीचे सगळे सुक्या मच्छी आहेत बघा. हां काय झालं? तुम्हाला वजन करून देऊ आपण नेशू घरी.
चला आमचा बाजार आता झालो हा. तिकडे एक पिशवी आहे आणि हे बघा हे 2 पिशवी आहेत प्रशांतच्या हाती. दोन्ही प्रशांतच आहेत. दोघांच्या हाती 2-2 पिशवी, एक पिशवी असा. पूर्ण बाजार आमचं फिरान झालो हा. आणि आता परतीचा प्रवास आमचा चालू झालो हा. आता आम्ही रिटर्न जातलो घरी, प्रशांतच्या घरी. मित्रांनो समोर दिसताना तो सागरगड हा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचो गड आहे एक सागरगड ह्या पोयनाडमधलो, अलिबागमधलो. आणि त्याच्या बाजूकच एक छोटीशी अजून एक डोंगर आहे बघा. आणि त्याच्यावर ढग उतारले आहेत, पावसाची चिन्ह आहेत त्याच्यामुळे. त्यासाठीचे डोंगर तर दिसतच नाहीत. आणि मी आता असं इकडे पोल्ट्रीकडे, प्रशांतच्या पोल्ट्रीकडे असे मी. आणि आपल्यासोबत हा देवा. ह्या कसलं झाड आहे? चेरीचं झाड आहे. चेरी एका धरले ते बघा. अच्छा, आता हिरवी आहेत, पिकल्यानंतर लाल होतात ते. पिकलेली नाही काय? पिकलेली नाही आहे. बघूया पिकली आहे काय. ह्या चेरीचं झाड आहे बघा. हे बघा कच्ची चेरी आहे, कच्ची चेरी. कोंबडींचा खाद्य. इकडे पोल्ट्री असा ही बघा, मोठी पोल्ट्री असा. एका वेळी किती राहतं त्याच्यात? 4000. आता सध्या किती आहे? 4000 आहेत. 4000 मोठी पोल्ट्री आहे बघा. जबरदस्त. भार्गव, पूर्ण नाव काय तुझं? कितवी भार्गव 7वीला. आपल्या कोयनाडमध्ये प्रशांतचे आपले रिलेटिव्स असं ते त्यांच्या घरी आपण इलो. आणि मेन म्हणजे याचो वाढदिवस उद्या असा, पण हे आपले सबस्क्रायबर असल्यामुळे यांनी आज बड्डे सेलिब्रेट केल्यानी आता सगळ्यांनी. आणि इन्व्हाइट केल्यानी मागा जायचं होतं दुपारी, पण तरी पण मी संध्याकाळपर्यंत थांबलो याच्या बड्डेसाठी. तर खूप खूप शुभेच्छा तुका, असंच मोठं हो. हां असं कर, सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. जोरात बोल. चॅनलला सबस्क्राईब करा. अजून काय सांगणार? तर मित्रांनो मी आता असे अजूनही पोयनाडमध्येच असे. आणि पोयनाडमध्ये नागझरी ही एक छोटीशी वाडी असा, त्या वाडीमध्ये असे. मागे तुम्ही बघू शकता सगळे प्रशांतचे रिलेटिव्ज असतात सगळे तिकडे बसले आहेत सगळे. ते बघा हे सगळे बसले आहेत ते. आणि भार्गवचा बड्डे होतो उद्या भार्गवचा बड्डे होतो, पण आज मुद्दाम त्यांनी सेलिब्रेट केल्याने या मी इले त्याच्यामुळे.
परत ते उद्या करतीलच सेलिब्रेट. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो बाजाराचो. आज तुमका मी पोयनाडमधलो बाजार दाखवलं आहे. जे बाकीचे तुमका मी सिंधुदुर्गातले दाखवतो आहे, रत्नागिरीमधले, इतर बाकीचे सुद्धा, गोव्यातले सुद्धा दाखवते मी बाजार. आज आपण इलो अलिबागमध्ये, आणि अलिबाग येतात रायगडमध्ये, होय ना? रायगडमध्ये येतात. तर रायगडमधलो ह्यो बाजार फर्स्ट बाजार असा, ह्यो रायगडमधलो, अलिबागमधलो, आणि सगळ्यात फेमस बाजार, मोठो बाजार असा. तर ह्यो तुमका बाजार आवडलो की नाही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कसं वाटलं तो सुद्धा सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन सबस्क्रायबर इले असतील तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी नक्कीच घेऊन येत राहून. तोपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर नक्कीच सगळ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एकदा नवीन बाजारात नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.